महाराष्ट्रात गारपिटीचा कहर किती भयानक आहे हे सातत्यानं अजित झी 24 तासनं आपल्या प्रेक्षकांसमोर मांडलेलं आहे आणि गारपिटीनं कसा कहर केला हे सांगणाऱ्या पत्रांचा पाऊस आता झी 24 तासच्या आपल्या ऑफिसमध्ये पडलेला आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या शाळांमधल्या लहान मुलांनी झी 24 तासला पत्र लिहून तिथली परिस्थिती मांडण्याचा प्रयत्न केलाय. ती पत्र जशीच्या तशी तुमच्यासमोर आम्ही मांडतोय. हे पत्र आहे भंडाऱ्यातल्या साकोलीमधून इयत्ता 6वीतल्या डिलेश्वर परशुराम करहीचं. आमच्या सांगडी गावात गजानन महाराज प्रकट दिनी महाप्रसाद होता. 2 पंक्ती झाल्यावर अचानक पाऊस सुरू झाला, जोरात वादळ सुटलं, गारांचा वर्षाव सुरू झाला. तिघोरी खराशी इथं चेंडू एवढी गार पडली, त्यात घरावरच्या कवेलू फुटल्या, घराचं छप्पर उडालं, कडधान्य पिकांचं नुकसान झालंय, जंगलामधले पशुपक्षी या गारपिटीनं मरण पावले. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.